तेजाक पण देऊ गोया. श्रीजा खय गेला. चिकूची फिरनी.
चिकू मिल्कशेक. कधी केलं? आत्ता परवा ते बागेतून चिकू आणलेले ना, हां. ते पिकले आज. केळा घातलं काय? केळा चिकू बरं झालं. श्रीजाक पण देऊ गोया. ठेवलं होते का? हो. वहिनी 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 हा परी काय गो? श्रीजा खय गेला? अगोदर त्याच्या आजी बरोबर देवळात गेला. आम्ही तेका व्हरांग होतो. कशा गो? खेळा. बरं बरं येतं आता. 5 मिनिटं लागतील. येऊ बसा तोपर्यंत. काय रे समर्थ, शाळेत सुट्टी? ना लेट जातो. हो ये बस. श्रीजा येता तोपर्यंत बसा. काय घेतला? चाय कॉफी? चाय नाही आणि पिनू. आणि कॉफी पण नाही? नाही. मग काय कुल्फी? होय. तू बसा बसा आणते. हो धरा घ्या घे बरी या. संस्कार आवडली? हो कसलो फ्लेवर सांगा रे. अरे वा आवडला. सर्दी खोकलं काढू नका ना.
पूजा नारळ सोलूया ना. हो सोलूया, पण आधी ना मी खीर केले ती खाऊया. हा. चल. कसली खीर केली गं ही? एका म्हणतात चिकूची फिरनी. काय घातलं याच्या? तांदूळ, बासमती तांदूळ, ड्रायफ्रूट, चिकू. गोड बरोबर झाली मामी. हो बरोबर. मी आजकाल जरा कमीच गोड बनवते. मग काय कमीच लागतं गं. नारळ कशी सोलले होते काल जे आणलेले? आदले सोलूया. बरं.
मामी काय करतात? खोपडी साफ करतो. हो हे बघा बर्फी आणलेले. हात खराब आहेत ना? माती हा ती खाऊन बघा कशी आहे. मस्त चिकूची बर्फी केले. काय करू ही बाकीची बर्फी तुमच्या घराकडे नेऊन ठेवू की? नको मी खायची. धड तर मग बबलू गोटू आणि आजीक पण देवा. हां चला येते मग. हां